हेलो दोस्तों, कसं काय कैसे हो? मी आपला दोस्त मिस्टर ए बी वेलकम बॅक टू द ब्लॉग. आजचा ब्लॉग थोडा काही डिफरंट असणार आहे. एक्सप्लोर करणार नाही आपण काही प्लेस, पण जिमचे एक्सरसाइज थोडी पक्का एक्सप्लोर करणार. तर वॉक करत करत जिमलाच निघालेलो आहे. ऑलमोस्ट 1:45 झालेले आहेत. आणि असेच ब्लॉग तुम्हाला हवे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, समजेल मला. फक्त प्लेसेस एक्सप्लोर करू या टिप्स आणि जिमबद्दल काय, एक्सरसाइज वगैरे काय, की बऱ्याच लोकांना माहिती आहे मी फिटनेस ट्रेनर पण आहे. मग काय मी शेअर करू शकतो फिटनेसबद्दल काय. आणि एक सांगायची गोष्ट आहे, आज माझा पहिला दिवस आहे. मी 7 महिन्यापासून वर्कआउट केलाच नाही आहे. आज पहिला दिवस आहे. समजा की आज मी बिगिनरच आहे, फर्स्ट डे तर जिम. सो तुम्हाला पण एक आयडिया येईल, बिगिनर असेल तर, किंवा जो जिम जॉईन करायचा प्लॅन असेल तर काय करावं काय नाही. जास्त सांगणार नाही, थोडासा आयडिया येईल. आणि जिम ॲक्च्युली इथून काफी लांबच आहे, 4 ते 5 किलोमीटर. पण मी चालत आलो. गाडी काम नाही करत, बॅटरी डेड चालेल. म्हणजे जिमपर्यंत चालत जाणार नाही, अर्ध्या रस्त्यापर्यंत थोडासा आपला मित्र आहे जे बाईक मला पिक करेल, तिथून आपण जाऊ. आणि आजचा जसा वर्कआउट बोलला की पहिला दिवस असल्यामुळे फुल बॉडी वर्कआउट असणार आहे. प्री स्ट्रेचेस, पोस्ट स्ट्रेचेस, थोडंफार काय जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेल. आणि थोडी जिमचा पण एक टूर करून देतो. जिम पण म्हणजे ओपर मनसुरीमध्ये बेस्ट जिम चूज केलेली आहे. तर सगळं अवेलेबल आहे. जाकुझी आहे, स्टीम आहे, शॉवर आहे. बेस्ट प्लेस आहे, जराची इक्विपमेंट आहे. सो तुम्हाला दाखवत होतं, जिम टूर पण करून दाखव. हे देखो आ गया. गए थे ज्वाइन करने रीजन पहुंच गए टाइम से. नहीं, इतना नहीं करना है तर. श्री आलेला आहे आणि जय बाय वर्कआउट चालू आहे. हा ॲक्च्युली वरचा फ्लोर आहे, कार्डिओ झोन. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying. डायनामिक स्ट्रेचेस डन. हा वर्कआउट जास्त काय होणार नाही, तर 2-2 सेट होणार फुल बॉडी वर्कआउटचं. आणि खालचा फ्लोर दाखवतो. पहिला दिवस. Everything, see you in the next life, have to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me, I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, मॅक्स every day. हॅक स्क्वॉट, लॅटरल रेसेस, शोल्डर प्रेस, लेट पुल डाउन और रो. और हिप थ्रस्ट. ये अपने जेब है, लेग प्रेस पहले दिन लगा 8 प्लेट. आज काय जास्त नाही, फुल बॉडी वर्कआउट, फक्त 2-2 सेट. बिगिनर आहे, बॉडीमध्ये सोडणे जास्त नको आहे, पेन नको आहे, त्यामुळे हा पूर्ण सेशन ना वेट ट्रेनिंगचा. जरायचे इक्विपमेंट्स आपल्याला एवढा वेट जाणार नाही आहे. इजी पीजी लाइट वेट. इजी पीजी लाइट वेट बेबी. पूरा डालेगा तो भी लाइट वेट ही होगा.
कमॉन बॉय कमॉन. लाईट पूल डाऊन झालेलं आहे. द नेक्स्ट इज रोविंग. तुम्ही जर बिगिनर असाल, पहिला दिवस असेल, फक्त 2 सेटच, कंपल्सरी 2च सेट, त्यापेक्षा जास्त नाही. मॅक्स 10-12 रेप्युटेशनच मारायचे आहे, बाकी जास्त काहीच करायचं नाही. ट्रेनर असेल, ट्रेनरला विचारा, मग प्रॉपर गाईड देईल तिथे. डेमो डेमो कर दिया उसको. परफेक्ट फॉर्म इसको कहते हैं. हळू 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 बार. आजच एकच दिवसात पैसे नाही वसूल करायचे, आपल्याकडे वर्षभर आहे. ब्रिदिंग कर ब्रिदिंग. नेक्स्ट इज स्ट्रक्स. हळू मार हळू मार. ऑलमोस्ट सगळे एक्सरसाइज संपले. एक मसल ग्रुपसाठी स्पेसिफिक एक्सरसाइज करून 2 सेट मारून सगळं झालेलं आहे. शेवटचं आपलं राहिलेलं आहे बॅक एक्सटेन्शन. जास्त हायपर होऊ नको. आणि ही त्याच्यानंतर स्ट्रेचिंग. इसे क्या बोलते हैं? स्टैटिक पैसिव स्ट्रेचिंग. असेच किया. डन वर्कआउट डन फॉर द टुडे. असं प्री वर्कआउट डायनामिक स्ट्रेचिंग इम्पॉर्टंट असते, तसेच आफ्टर वर्कआउट स्टॅटिक स्ट्रेचिंग इम्पॉर्टंट असते. कूल डाऊन, वॉर्मअप, कूल डाऊन दोन्ही पण इम्पॉर्टंट आहेत. प्रिव्हेंटिंग इंजरी, पेन, स्ट्रेन, वॉटेवर जे असेल ते, सोरनेस होऊ नये म्हणून. आणि जिमचा काय राहिलं होतं, चेंजिंग रूम दाखवायचं राहिलं होतं. हे कार्डिओ सेशन आहे. आय थिंक हे स्टीम आहे. हे जाकुझी टूर करतो. हे फिमेल गेले, हे मेल चेंजिंग रूम. हा आपला स्टीम रूम. लेट आलेला आहे, अर्धा पाऊण तास. हाफ आवर कार्डिओ डन, ट्रेडमिल डन हाफ आवर. कालचाच व्हिडिओ कंटिन्यू.
श्रीची रोविंग चाललेलो आहे. कार्डिओ चालू आहे इकडे. आज जास्त तसं काय आहे नाही आहे. आज फक्त बस कार्डिओ आहे आणि ॲप्स आहेत. कार्डिओ ऑलमोस्ट डन झालेलं आहे. जसं काल स्ट्रेंथ ट्रेनिंग केली, आज कार्डिओवॅस्क्युलर ट्रेनिंग. हर एक मसलला एक्सरसाइजची गरज आहे. जर फॉर एक्झाम्पल आता कार्डिओ करतो तर मसल पण, हार्टचा मसल पण त्यात ट्रेन होतो. त्यामुळे तो हा खूप इम्पॉर्टंट आहे कार्डिओ. बरेचसे लोक स्किप करतात कार्डिओ. टोटली रॉंग आहे. ॲटलिस्ट वीकमधून 2 ते 3 दिवस तरी कार्डिओला तुम्ही दिलाच पाहिजे. आता काय नाही, कार्डिओ पूर्ण डन झालेला आहे. आणि मिनिमम जर बिगिनर आहात तर 30 मिनिट्स इनाफ आहेत. हळूहळू तुम्ही ग्रॅज्युअली इन्क्रीज करा. आणि हा डे 2चा वर्कआउट आहे का. डे 1 काल स्ट्रेंथ केली, आज 2 केली. आणि हा शेड्यूल कंटिन्यू माझ्यासाठी 10 दिवस राहणार आहे. की ऑलरेडी आम्ही पहिला केलेला आहे, तर मसल मेमरीमध्ये स्टोअर राहत होतं. तो आम्हाला यूज टू लगेच होऊन जाईल. मग लगेच आम्ही पुढच्या शेड्यूलसाठी जम्प करेन. आणि जर तुम्ही जर कधी केलाच नसेल एक्सरसाइज तर तुम्हाला तो टाईम पण लागेल. 1 महिना लागेल, 2 महिने लागेल, 3 महिने लागेल. आता मी खूपच पहिल्यापासून केलेलं आहे. म्हणजे आता गॅपमध्ये पडतात. त्यामुळे 10 दिवसात आमचा शेड्यूल परत चेंज होईल. आता ॲप्स करू. ॲप्समध्ये पण आणि जास्त व्हेरिएशन नाही. बिगिनर आहात तर 1 किंवा 2 व्हेरिएशन इज इनफ. जशी स्ट्रेंथ वाढत जाईल, टाईम निघत जाईल, तसं ग्रॅज्युअली इन्क्रीज करायचं एक्सरसाइज.